व्हिडिओ चालू करा आणि पहिले सबस्क्राईब ठोकल्या. चला मग सुरुवात करूया. काय रे दीप्या सर येईल नाही का बारे? आपला सर रजावर रे आज आपला सरनी तब्येत बिघडी आली. बरं होय ना भाऊ, बैल गणित वही म्हणी थोडी लिखाण राहिली आले. तो गोंट्या बी तर तू नाही गाव नाही ना रे. तो कस काय उन्हाने बारे बाई ना ते बधीरवरी गाडी सुटी की रे, मांगली गाडी मग राहणार ते. गुड मॉर्निंग सर. बटा खाले तुमना सर येईल नाही आज. मी तुमला तास लिहिले. आत्यो सर. ये बो ये, एवढा लेट कस काय? सर माझी कनी बस छुटून गेली होती, मी दुसऱ्या बसने आलो. बस खाली. गोंट्या कस काय गाडी सुटी गदीर रे. जरा शांतता ठेवा ना रे किरकोळा हो. सर तुम्हाला ऑफिस मध्ये बोलवलं हो. बरं बरं आलो. काही शिकवलं का रे बाळू दादा सरांनी? काही शिकाडेल नाही बारे. आज ना दिन पुरी फुल मजा मारणी आपली. मजा मारण्यासाठी येतो का शिकण्यासाठी येतो रे बाळू दादा तू इथे? जास्त शांतपणा नको शिकाडू रे, दीड तंगडी ना. बाळ्याव तू म्हण गणित निवडली गेलो तर तिला येणार का नाही रे. बाई घर राहिली रे यार मनोरी, काल नक्की आणसू. बाई म्हणित अशी इच्छा होईल आणि आज डायरेक्ट मधली सुट्टी मग खिचडी काय पैसे जाऊ घर. त्यांना जाय रे आडवी काय मजा झाली बायना सर आणि काय नाही. गोंट्या चालतो का रे घरी आज? असं पण काही शिकवणार नाही. नाही रे बो, सरांना कधी समजलं तर ते आपल्याला रागवतील ना. तू चाल रे फक्त, ते बाकीनं टेन्शन नको उद्या मी पिसाच करसू. तर चला मग आपण एक नवीन विषय शिकणार आहेत. सर तो बाड्या आणि गोंटा कर पाहिजे तो मधली सुट्टी मा त्यातले सांगा आम्ही सर शिकायला येतील म्हणता ऐकणी तेच नाही. वा बेटा मोज कर दे. सर तेच ना गावनी गाडी 10:30 वाजता राज वाजून बाहेर बस स्टँड रोज होतील द्या. चालतो तुम्हाला बरोबर तेसले बस स्टँडवर धुंडूत आपण. तर जय खानदेश मंडळी, अहो पार्ट पहिला होता, पार्ट दुसरा फुल कॉमेडी राहणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.